नमस्कार मैत्रिणी, मी ज्योती. मग सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री सत्यनारायण पूजेचा प्रसाद कसा करायचा. तसं पाहिलं तर शिरा आपण नेहमीच करतो, पण श्री सत्यनारायण पूजेचा प्रसाद म्हणजे अगदी अफलातून आणि चवदार लागते. तर चला सुरू करूया. आणि हो, सबस्क्राईब नाही केलं असेल तर करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री सत्यनारायणचा प्रसाद कधीही 5 पटीने किंवा 1/4 किलोच्या पटीने करायचा असतो. तर मी इथे 5 ग्लास रवा घेतला आहे. 5 ग्लास रवा म्हणजे जवळजवळ 1.5 किलो रवा होतो आणि त्यासाठी मी इथे 1 किलो तूप घेतला आहे. 1.5 किलो रव्याच्या डबल म्हणजेच 3 लिटर दूध लागणार आहे. त्यानंतर 1.5 किलो रव्यासाठी 150 ग्रॅम मनुका, 150 ग्रॅम कापलेले बदाम, 150 ग्रॅम कापलेले काजू, इलायची पावडर 5 चमचे. श्री गणेशाय नमः. चला तर कृती सुरू करूया. इथे मी साधारण 15 किलो बसेल असं मोठंच पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये आता रवा घेते आहे. मी इथे बारीक रवा घेतला आहे किंवा चिरोटी रवाही चालतो. आता हा रवा भाजायला सुरुवात करा. प्रथम मोठ्या आचवर चालेल, पण नंतर बारीक आचवर ठेवून परतायला सुरुवात करा. सुरुवातीला रवा कमीत कमी 5-10 मिनटं भाजायचा आहे. त्यासाठी एकदा मोठ्या आचेवर आणि एकदा बारीक आचेवर याप्रमाणे छान परतून घ्या. मात्र एकसारखे परतत राहा, जेणेकरून हरी लागणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला 1/2 किलो तूप त्यामध्ये घालायचं आहे आणि परत मिक्स करून भाजायला सुरुवात करायचं आहे. परत थोडं भाजून झालं की त्यामध्ये राहिलेली 1/2 किलो ही तूप घालायचं आहे आणि त्यानंतर मिक्स करून परत भाजायला सुरुवात करायचं आहे. साधारण याप्रमाणे लाईट गोल्डन कलर येईल तोपर्यंत भाजायचं आहे. रवा जितका छान भाजला जाईल तितकाच शिरा खमंग होतो. आणि आता रवा भाजून होत आहे, यांना लाईट गोल्डन कलर येत आहे. रवा भाजता भाजता मी दुसरीकडे दूध तापायला ठेवला आहे, जेणेकरून मला गरम रव्यामध्ये गरम दूध घालता येईल. आता रवा सोनेरी भाजून झाला की त्यामध्ये कापून ठेवलेले काजू घालायचे आहे आणि परत परतून घ्यायचे आहे, जेणेकरून हे काजू रव्यामध्ये छान भाजले जातील. आणि त्यानंतर त्यामध्ये कापून ठेवलेले बदाम घालायचे आहे. आता हे सर्व मिळून परत परतून घ्यायचं आहे. हे सर्व परतून घेताना गॅस बारीकच ठेवायचा आहे. याप्रमाणे परतून घेतल्यामुळं काजू आणि बदाम यांना छान खमंगपणा येईल. आता काजू आणि बदाम व्यवस्थित भाजून झाले की त्यामध्ये मनुका घालायचे आहेत. मनुका लवकर करपतात यासाठी मी शेवटीच घालते आहे आणि त्यानंतर वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घालून परत परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे सर्व व्यवस्थित भाजून झालं असं वाटलं की त्यामध्ये गरम दूध घालायचं आहे. गरम दूध 2-3 भागामध्ये घालायचं आहे. प्रथम थोडं दूध घालून परतायचं आहे. रवा आणि दूध दोन्ही गरम असल्यामुळं खूप वाफ लागते आणि त्यासाठी तुम्ही हातावर नॅपकिनही घालू शकता. क्वांटिटी जास्त असल्यामुळं 2 व्यक्ती लागतात. एकीने परतायचं आणि दुसरीनं दूध सावकाश ओतायचं. आता हे मिश्रण पातळ वाटतंय, पण एकदा व्यवस्थित मिसळून झालं की ते घट्ट होईल. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिसळून झालं की त्यामध्ये उरलेलं तूप घाला. आपण प्रथम 1 किलो तूप घेतला होता आणि भाजताना 1/2 किलो घातला होता, म्हणजेच 1/2 किलो संपला आहे. आणि आता उरलेला 1/2 किलो मी
तूप घालत आहे. त्यानंतर एक झाकण झाकून एक छान वाफ काढून घ्या. आता छान एक वाफ आली की त्यामध्ये साखर घालायची आहे. साखर घालून परत छान मिसळून घ्यायचं आहे. हे मिसळण्यासाठीच थोडा वेळ लागतो. आणि एकदा छान मिसळून झालं की परत ते झाकून वाफवून घ्यायचं आहे. शिरा वाफवण्यासाठी त्याच्या खाली मी ते एक प्लेन तवा घेतला आहे आणि त्यावर शिराचं पातेलं ठेवत आहे जेणेकरून खाली करपणार नाही. आता आपला शिरा तयार आहे. हा शिरा जवळजवळ 7.5 किलो झाला आहे. नैवेद्य दाखवताना शिऱ्यामध्ये तुळशी जरूर ठेवा. ती सत्यनारायणचा प्रसाद आवडला तर जरूर शेअर करा.